साहित्य, कला, क्रीडा, राजकारण, समाजकारण, सांस्कृतिक क्षेत्र कोणतेही असो, आम्ही साधू थेट संवाद तुमच्याशी. नेते असो वा अभिनेते असो, साहित्यिक असो वा विद्यार्थी, आम्ही जाणून घेऊ तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं आणि बोलतं करू दिग्गजन दिलखुलास. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. एकूणच वातावरण तापलेलं आहे आणि याच एकूण पार्श्वभूमीवर आपण चर्चा करणार आहोत मालवण कुडाचे आमदार वैभव नाईक यांच्याशी. वैभव नाईक, तुमचं प्रथमतः स्वागत. मला सांगा, एकूणच जिल्हा परिषदेनंतर निवडणुकीचं काय चित्र असू शकेल असं तुम्हाला वाटते? निश्चितपणे 21 तारखेला या जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे 1996 परिस्थिती होती, 1995 शिवसेनेचे आमदार, शिवसेनेचे खासदार आणि शिवसेनेचे पालकमंत्री आले आणि त्याचनंतर 20 वर्षानं हीच परिस्थिती आलेली आहे की शिवसेनेचे आमदार, शिवसेनेचे खासदार, शिवसेनेचे पालकमंत्री या जिल्ह्यामध्ये आहेत. 20 वर्षापूर्वी जसं शिवसेनेचा भगवा या जिल्हा परिषदेवर फडकला, तसाच भगवा हा 21 तारखेला शिवसेनेचा भगवा या जिल्हा परिषदेवर फडकेल. शिवसेना आणि भाजपची युती झालेली नाही, तुम्ही आग्रही होता या युतीसाठी, या एकूणच युती न झाल्याचा काय परिणाम होईल असं वाटतंय तुम्हाला? खरं तर संपूर्ण राज्यामध्ये युती आहे, त्यामुळे युती व्हावी अशी कार्यकर्त्यांची भावना होती. परंतु पक्षप्रमुखाने एकदा आदेश दिला की स्वभावावर निवडणूक लढवा, त्यामुळे आम्ही उलट अधिक ताकदीने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धवजींनी ज्या चुकीचे निर्णय आहेत सरकारमध्ये असले तरी चुकीचे निर्णय आहेत, त्या चुकीच्या निर्णयाच्या विरोधात या ठिकाणी आवाज उठवला आहे. आणि खरं तर मुंबईमध्ये आज मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार आहे. खरं तर मुंबई आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नातं अतूट आहे, त्यामुळे मुंबईतलं जे वातावरण आहे ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याचं प्रतिबिंब उमटतं आणि ते प्रतिबिंब या ठिकाणी उमटेल असा ठाम विश्वास आहे. त्यामुळे युती तोडल्याचा आणि युती न केल्याचा फायदा आम्हाला युती केल्यापेक्षा जास्त होईल. तुमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं होतं की महाराष्ट्रात कुठेही युती होणार नाही, मात्र त्यांच्याच कुठेतरी वक्तव्याला छेद देत तुम्ही कणकवली विधानसभा मतदारसंघात युती केलेली आहे आणि त्याचे पडसादही आता उमटू लागले आहेत. अगदी उद्धव ठाकरेंच्या मातोश्री समोर अशा प्रकारचे बॅनर लागलेले होते. तुम्ही कुठेतरी उद्धव ठाकरेंच्याच एकूणच वक्तव्याला छेद देण्याचा प्रयत्न केला? पूर्णपणे शिवसेना भाजपची कुठेही युती नाही, फक्त काही ठिकाणी ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद कमी होती अशा ठिकाणी आम्ही उमेदवार उभे केले नाहीत. कारण ज्या ठिकाणी आम्ही 40 जागा उभ्या केल्या आहेत, ते 40 पैकी 40 ही जागेवर आम्हाला लक्ष ठेवता आलं पाहिजे. त्या खरं तर खासदारांकडे 6 विधानसभा मतदारसंघ, पालकमंत्री सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ, माझ्याकडे कणकवली विधानसभा मतदारसंघ, त्यामुळे या विधानसभेमध्ये लक्ष ठेवताना ज्या ठिकाणी पूर्ण कॉन्सन्ट्रेशन आम्ही करू शकतो असे 40 मतदारसंघ आम्ही निवडले आहेत आणि ह्या 40 मतदारसंघामध्ये शिवसेनेने पूर्ण ताकद लावली आहे आणि भाजपबरोबर कुठल्याही परिस्थितीत युती केली नाही आणि निवडणुकीनंतर सुद्धा युती करणार नाही. पण तुम्हाला काय वाटतं, तुम्ही ज्या ठिकाणी उमेदवार उभे केले नाहीत त्या ठिकाणी तुम्ही कोणाला मदत करा, काँग्रेसला करणार की भाजपला करणार? खरं तर ज्या ठिकाणी उमेदवार आम्ही उभे केले नाहीत त्या ठिकाणी कार्यकर्त्यापेक्षा मतदार ठरवतील कोणाला मदत करायची. आणि शिवसेनेचा मात्र आदेश एक आहे की शिवसेनेचा ज्या ठिकाणी धनुष्यबाण आहे त्या ठिकाणी शिवसेना कुठलाही उमेदवार हे बघत नाही, तर धनुष्यबाण हा कार्यकर्ता बघतो आणि त्या ठिकाणी मतदान करतो. त्यामुळे ह्या दोन्ही विधानसभा मतदारसंघात तरी आम्ही 100% उमेदवार उभे केले आहेत, फक्त कणकवली विधानसभामध्ये आम्ही या ठिकाणी ताकद लावू शकलो नाही. खरं तर हा विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्यावेळी सुद्धा आम्हाला खूप कमी मतं पडली होती, त्यामुळे आम्ही ती ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतो आहे. पण तुम्ही असं ठामपणे सांगू शकता का तुमच्या मतदारांना की भाजपला मतदान करू नका ज्या ठिकाणी आमचे उमेदवार उभे नाही त्या ठिकाणी? नाही, कोणाला मतदान करणं म्हणजे काँग्रेसला आधी मतदान करू नये, कारण या ठिकाणी 15 वर्षामध्ये जिल्हा परिषदची भ्रष्ट कारभार असलेली जिल्हा परिषद आहे आणि ही परिवर्तन या ठिकाणी कुठेतरी आपलं करायचं आहे, त्यामुळे काँग्रेसला मतदान करणं असं आव्हान या ठिकाणी सिंधुदुर्गवासियांना आम्ही करतो. पण एकूणच जर बघितलं तर गेल्या काही दिवसात शिवसेनेतला तुमचं बघितलं भूमिका बघितली तर पालकमंत्री, तुम्ही जिल्हाप्रमुख आहात, खासदार, यांच्यामध्ये समन्वय नाही अशा प्रकारची टीका कुठेतरी होताना दिसते. नाही, अशी उलट या पक्षी इतर पक्षांपेक्षा खरं तर काँग्रेसमध्ये आपल्याला माहिती असेल की निलेश राणे आणि नितेश राणे यांच्यामध्ये समन्वय नाही. निलेश राणेंनी आपल्याच कार्यकर्त्याला, कुडाळच्या तालुका अध्यक्षांनाच या ठिकाणी धमकी दिली आणि त्यानंतर धमकी दिल्यानंतर त्यांना सावरण्यासाठी मग नारायणांना यावं लागलं आणि ती धमकी दिल्यानंतर दिनेश साळगावकर कुठेतरी थांबले होते आणि त्यांना कुठेतरी प्रवास या करावा लागेल. त्याचबरोबर जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांना शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारी
जाहीर केली नव्हती, त्यामुळे त्यांना जाहीर करण्यासाठी मग नारायण यांना स्वतः लक्ष टावलं. मी खरं तर नितेश राणे आणि नारायण राणे यांच्यामध्ये जरी समन्वय नाही, आमच्या समन्वय निश्चितपणे ठाम स्वरूपात आहे. खासदार राऊतसाहेब आणि पालकमंत्री केसरकरांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये आम्ही निवडणूक लढवत आहोत, त्यामुळे त्या दोघांचे निर्णय घेऊन आम्ही या ठिकाणी आमच्याकडे उमेदवारीसुद्धा एकत्र करून आम्ही या ठिकाणी उमेदवार ठरवले, त्यामुळे आमच्याकडे उलट समन्वय आहे. फक्त खासदार साहेबांकडे 6 विधानसभा असल्यामुळे, पालकमंत्र्यांकडे परत राज्याचा गृहकारभार असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी वेळ देता येत नाही, परंतु या ठिकाणी मी सक्षमपणे या दोन्ही 40 ठिकाणी मी सक्षमपणे या ठिकाणी गेलेलो आहे आणि त्यामुळे 40 ठिकाणी आम्ही एकत्र म्हणून निवडणूक लढवत आहोत. भाजपचे नेते असे आरोप करतायत की पालकमंत्री आहेत ते निष्क्रिय आहेत, त्यांना काम करण्याची खूप संधी होती पण ते काम करत नाही, काय सांगा? खरं तर भाजपच्या निष्क्रियतेचा सवाल या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना त्यांनी विचारला पाहिजे, कारण राज्यातल्या एकाच मंत्र्याला बढती शिवसेनेच्या मिळाली आणि त्यामध्ये केसरकरांना मिळाले, त्यांना या ठिकाणी ग्रामविकासकडून राज्याच्या गृहमंत्रीपदापर्यंत नेमणूक करण्यात आली, त्यामुळे त्यांनी खरं तर हा विषय आपल्या मुख्यमंत्र्यांना विचारला पाहिजे की निष्क्रिय असलेल्या मंत्र्याला पुन्हा तुम्ही का बढती दिली, आणि त्याचं उत्तर त्यांना त्या ठिकाणी मिळेल. पण ते बढती मिळाली त्याचं कुठेतरी अशी लोकांमध्ये चर्चा आहे की ते पालकमंत्री तुमच्या आहेत ते भाजपचे जास्त संपर्क आहेत, कदाचित पुढच्या काळात ते भाजपमध्ये पण दिसतील, असं हा आरोप पूर्णपणे चुकीचा आहे. शिवसेनेच्या पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या विचारावर विश्वास ठेवून ते या ठिकाणी शिवसेनेत आलेले आहेत, त्यामुळे ते कुठल्याही पक्षात जाणार नाहीत असा ठाम विश्वास आम्हाला सर्वांनाच या ठिकाणी आहे, आणि पक्षासाठी असून देत, जिल्ह्याच्या विकासासाठी असून देत, ते जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या सहकार्याने त्यांच्या बरोबर या ठिकाणी आम्ही पण या ठिकाणी पक्षवाढीसाठी प्रयत्न करत आहोत. किती जागा येतील जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला भाजपची साथ घ्यावी लागेल असं वाटते? निश्चितपणे 40 आता तरी सध्याच्या परिस्थितीला 28-30 जागा शिवसेनेच्या या ठिकाणी येतील असा ठाम विश्वास आम्हाला आहे, आणि त्यामुळे कुठलीही मदत सध्या तरी लागणार नाही असा विश्वास आम्हाला आहे. असाही आरोप होतोय की तुम्ही राज्यमंत्री म्हणजे मंत्रीपदावर डोळा ठेवणार, म्हणून तुमचा मतदारसंघ तुम्ही जास्तीत जास्त या मतदारसंघातून जास्त आपल्याला यश मिळावं यासाठी प्रयत्न करतात. खरं तर लक्ष नाही ठेवला तर आपण टीका करता, त्यामुळे खरं तर कुडाळ नगरपालिकेमध्ये माझी फक्त त्या ठिकाणी एका मतासाठी या ठिकाणी आमचं बहुमत त्या ठिकाणी गेलं. मालवण नगरपालिकेमध्ये आमचा नगराध्यक्ष आला आणि राज्याच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये सुद्धा मतदारसंघात मी निवडून आलो नंतर ती कुठेतरी चूक घडली असं लोकांना वाटतं का म्हणे, त्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत असतो आणि काँग्रेसच्या किंवा अनेक कार्यकर्त्या विरोधी पक्षातल्या कार्यकर्त्यांचा माझ्या आरोप असतो की वैभव नाही चुकून निवडून आले, आणि निश्चितपणे हे चुकून निवडून आले असेल तर असं यश पुन्हा मिळणार नाही. आणि आता पण मला खात्री आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तिन्ही विधानसभामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक उमेदवार शिवसेनेचे निवडून येतील आणि तो विश्वास मी शिवसेना पक्षप्रमुखांना दिलेला आहे आणि त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी मी या ठिकाणी प्रयत्न करत आहे. तुम्हाला असं वाटतं की मला मंत्रीपद मिळालं नाही त्याची खंत वाटते? खरं तर माणसाला किती मिळालं पाहिजे हा पण एक विषय आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पक्षाने आमदार बनवलं हेच माझ्यासाठी खूप आहे, त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला हेच माझ्यासाठी खूप आहे, त्यामुळे मी मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये नाही आहे. पक्षप्रमुखांच्या विनंतीनुसार पक्षप्रमुखांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी जास्तीत जास्त सीट या ठिकाणी माझ्या मतदारसंघात मी निवडून आणणार आहे आणि त्या आणून दाखवण्याच. या निवडणुकीनंतर काँग्रेसचं काय चित्र असेल? म्हणजे तुम्ही म्हटलेलं की काँग्रेस आता अस्ताकडे चालले असं म्हटलेलं, काय चित्र असू शकेल काँग्रेसचे? खरं तर आपण बघितलं असाल की काँग्रेसमध्ये आज अनेक ठिकाणी काँग्रेसने उमेदवार दिलेत ते योग्य असे उमेदवार नाही आहेत, परत त्यामुळे काँग्रेसमध्येच आता अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षामध्ये सुद्धा गेलेले आहेत आणि विकास कुडाळकर असतील, दिनेश साळकर असतील, यांनी उमेदवारी नाकारली आणि ही परिस्थिती कधी काँग्रेसवर आली नव्हती यापूर्वीच्या काळामध्ये की काँग्रेसचा एखादा उमेदवार उमेदवारी नाकारतो, आणि त्यातच काँग्रेसचं सध्याचं अस्तित्व या ठिकाणी दिसून येत आहे. अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा दुसऱ्या पक्षावर डोळा ठेवून आहेत आणि खरं तर राणेंचीच या ठिकाणी भूमिका द्विधामनस्थितीत आहे. एकदा सांगतात मुंबईमध्ये मी प्रचार करणार नाही आणि आता पुन्हा मुंबईत प्रचाराला गेलेत, त्यामुळे राणेंचीच द्विधामनस्थिती असल्यामुळे आपल्या नेत्यांची द्विधामनस्थिती असल्यामुळे या ठिकाणी कधी शिवसेनेबद्दल चांगलं बोलतात, कधी भाजपबद्दल चांगलं बोलतात, कधी काँग्रेसबद्दल वाईट बोलतात, त्यामुळे कार्यकर्त्यांचा विश्वास राहिला नाही की आपला नेता काय करेल, त्यामुळे कार्यकर्त्यांची द्विधामनस्थिती आहे, त्यामुळे काँग्रेसचं भवितव्य येणाऱ्या काळामध्ये फार चांगलं असेल असं मला तरी वाटत नाही. मुख्यमंत्र्यांची सभा झाली, या मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये शिवसेनेवर मुख्यमंत्र्यांनी टीका केली नाही, काय कारण होतं? शिवसेनेवर टीका करण्यासारखे त्यांच्याकडे मुद्दे नव्हते की तुम्हाला त्यांनी जी तुम्ही युती केली आहे इथे काही भागात त्याची परतफेड होती?
टीका करण्यासाठी मुद्दे असते तर या ठिकाणी टीका केली पाहिजे होती. खरं तर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी बघितलं असेल की गेल्या 2-2.5 वर्षामध्ये केसरकर असून देत, मी असून देत, अनेक प्रश्न जिल्ह्याचे त्यांच्याकडे घेऊन गेलो आणि ते प्रश्न सोडण्यासाठी आमचा पाठपुरावा होता. त्यामुळे निश्चितपणे त्यांना पण माहिती आहे की कार्यकर्ते आमदार काय काम करतात शिवसेनेचे, हे त्यांना माहिती होतं या जिल्ह्यामध्ये. त्यामुळे निश्चितपणे त्यांनी टीका करण्याचं टाळलं असेल. त्याचबरोबर मुंबईतल्या वातावरणाबरोबर या ठिकाणी मुंबईत पक्षप्रमुखांनी जी टीका केली आहे भाजपवर किंवा मुख्यमंत्र्यांवर, त्याचं प्रतिबिंब ज्या जिल्ह्यामध्ये निश्चित निवडणुकीच्या माध्यमातून मतदानाच्या बाबतीत उमटेल, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातला प्रत्येक घरातला एक तरी माणूस मुंबईमध्ये आहे, त्यामुळे इथे टीका केली तर मुंबईसुद्धा त्याचं प्रतिबिंब उमटेल. त्यामुळे या ठिकाणी टीका त्यांनी टाळली असेल असं मला वाटतं. सीवर्ल्डबाबत तुमची भूमिका पहिल्यांदा वेगळी होती, आताची भूमिका वेगळी आहे. मच्छीमारांबाबत भूमिका वेगळी होती असं आरोप होत आहे तुमच्यावर की तुम्ही राजकारणासाठी हे मुद्दे फक्त घेतलेत, त्यामुळे तुम्ही विकासाला कुठेतरी एकूण विकास रखडवून ठेवला. निश्चितपणे मच्छीमारांसंदर्भात आमची ठाम भूमिका होती की जर आम्ही सत्तेत आलो, मी या विभागात आमदार झालो, तर मच्छीमारांना पर्सनेटपासून मुक्ती देईन. आणि आज आम्ही या ठिकाणी संपूर्ण किनारपट्टीवरच मुंबईपासून सिंधुदुर्ग जे किनारपट्टीपर्यंत मच्छीमारांना पूर्णपणे पर्सनेट जे करतात मच्छीमार त्यांना पूर्णपणे बंदी आणलेली आहे आणि ते खरं तर आमचं लढ्याचं यश आहे. त्याचबरोबर सीवर्डमध्ये सुद्धा पहिल्यांदा आमची भूमिका तीच होती की जर सीवर्ड 1400 एकरमध्ये तुम्ही करत असाल तर इतर देशामध्ये तो 200-300 एकरमध्ये होतो, तर या जिल्ह्यामध्ये 1400 एकर का? आणि त्यानंतर सरकारने सुद्धा ती भूमिका घेतली आणि हा सीवर्ड 300 एकरमध्ये करण्याचं निश्चित केलेलं आहे. आता 300 एकरमध्ये सीवर्ड होताना त्या शेतकऱ्यांच्या कुठल्याही घरांना विस्थापित न होता हा प्रकल्प होत असेल तर शिवसेनेचा त्या प्रकल्पाला विरोध असण्याचं कारणच नाही आणि विरोधही नाही. आणि त्यातली काही घरं आता म्हणून त्यासाठी आम्ही स्वतः जाग्यावर जाऊन या ठिकाणी प्रशासनाने ती जमीन जी जमीन आपण सीवर्डसाठी 300 एकर घेणार आहे ती जमिनीचं मार्क करावं, त्या जमिनीचं डिमार्केशन करावं अशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांनी केली होती आणि त्या जमिनीचं आता डिमार्केशन झालेलं आहे. त्या डिमार्केशनमध्ये किती घरं येतात याचा आता काही दिवसातच अहवाल येईल आणि समजा या जमिनीमध्ये जर घरं येत असतील तर शिवसेनेचा निश्चितपणे या जागेला म्हणजे ती जागा वगळून या ठिकाणी सीवर्ड करावा असा शिवसेनेचा आग्रह असेल आणि तो शिवसेना करून दाखवेलच. शेवटी तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल? सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मतदारांना आम्ही आवाहन करतो की ज्याप्रमाणे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही शिवसेनेवर विश्वास दाखवलात त्या विश्वासाला पात्र येण्याचा प्रयत्न आम्ही गेल्या 2 वर्षांमध्ये निश्चित करत आहोत. आणि यासाठी जर आमच्याकडे आम्ही केंद्रात आणि राज्यात जर आम्ही सत्तेत असलो तर ग्रामीण पातळीवर आम्ही सत्तेत असलो तर अधिक वेगाने आम्हाला विकास करता येईल, अधिक गतिमान आम्हाला विकास करता येईल. शासनाच्या राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या योजना आम्हाला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून लोकांपर्यंत राबवता येतील, त्यामुळे जिल्हा परिषदेची सत्ता ही जर आम्हाला तुम्ही दिलात तर या जिल्ह्याचा विकास आता दूर नाही. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी शिवसेनेला मतदान करावं असं आवाहन या ठिकाणी आम्ही त्यांना या आपल्याद्वारे या ठिकाणी करतो. आपण या ठिकाणी माझी मुलाखत घेतली आहे त्याबद्दल कोकण नावचंसुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपलं चॅनल अल्पावधीतच या ठिकाणी लोकप्रिय झालं त्याबद्दलसुद्धा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. तर हे होते वैभव नाईक, त्यांनी विश्वास व्यक्त केला की यावेळेला जिल्हा परिषदेमध्ये नक्कीच शिवसेनेची सत्ता येईल. कॅमेरामन रोहित तांबेसह विकास गावकर, कोकण नऊ, सिंधुदुर्ग. साहित्य, कला, क्रीडा, राजकारण, समाजकारण, सांस्कृतिक क्षेत्र कोणतंही असो आम्ही साधू थेट संवाद तुमच्याशी. नेते असो वा अभिनेते असो, साहित्यिक असो वा विद्यार्थी, आम्ही जाणून घेऊ तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं आणि बोलतं करू दिग्गजांना दिलखुलास.